येशू रस्त्याने जात असता त्याने जन्मापासून आंधळा असलेला एका मनुष्यास पाहिले. तेव्हा त्याच्या शिष्यांनी त्याला विचारले, गुरुजी, हा मनुष्य आंधळा का जन्मला? हा त्याच्या स्वतःच्या पातकांचा परिणाम आहे किंवा त्याच्या आईवडिलांच्या पातकांचा आहे? येशूने उत्तर दिले, हा कोणाच्याच पातकांचा परिणाम नाही, तर देवाचे सामर्थ्य याच्या ठाई प्रकट व्हावे म्हणून हा असा जन्मला. मला ज्याने पाठविले त्याची कार्ये दिवस आहे तोपर्यंत आपल्याला केली पाहिजेत. रात्र येत आहे तेव्हा कोणाच्याने कार्य करवणार नाही. मी जगात आहे तोवर मी जगाचा प्रकाश आहे. असे बोलून तो जमिनीवर थुंकला व थुंकीने चिखल करून त्याचा लेप त्याने त्या आंधळ्या माणसाच्या डोळ्यांवर लावला. त्याने त्याला सांगितले, जा आणि शिलोह तळ्यात डोळे धू. शिलोह या शब्दाचा अर्थ पाठविलेला असा आहे. तेव्हा तो मनुष्य गेला आणि त्याने डोळे धुतले आणि डोळस होऊन तो परत आला. एक आंधळा भिकारी म्हणून त्याचे जे शेजारी आणि इतर लोक त्याला ओळखीत होते ते एकमेकांना विचारू लागले, बसून भीक मागणारा आंधळा तो हाच नाही का? काही जण म्हणाले, होय हाच तो. पण इतर म्हणाले, नाही हाच तो कसा असेल, तो फक्त त्याच्यासारखा दिसतो. त्यांचे बोलणे ऐकून तो भिकारी म्हणाला, मी तूच मनुष्य आहे, मग तुझे डोळे कसे उघडले? त्यांनी त्याला विचारले. तेव्हा त्याने सांगितले, ज्याला येशू म्हणतात त्या मनुष्याने चिखल केला आणि त्याचा लेप माझ्या डोळ्यांवर लावला, मग तो मला शिलोहाच्या तळ्यावर जाऊन तो चिखल धुवून टाकण्यास सांगितले. तेव्हा मी गेलो आणि डोळे धुतले आणि मग मला दिसू लागले. त्यावर त्यांनी विचारले, तो मनुष्य आता कोठे आहे? त्याने उत्तर दिले, मला माहीत नाही.